कृष्णकृत्य करणारी लोक इथं येऊन असं भासवतात की आपण कुणीतरी सज्जन आहोत। या लोकांना मी जेलमध्ये बघितलंय, खुनाच्या आरोपाखाली बघितलंय असा जोरदार पलटवार मंत्री केसरकर यांनी राजन तेलींचं नाव न घेता हाणलाय। तेलींनी केलेल्या टीकेला केसरकरांनी परखड शब्दात उत्तर दिलंय। उभादांडा सागरेश्वर ख्रिश्चन स्मशानभूमीच्या मार्गे जाणारा रस्ता मजबूत करणे 40 लाख रुपये, आदिनारायण मंदिर परुळे त्याचं सौंदर्यीकरण करणं 40 लाख रुपये, नेरूर कबिलगाव इथं साई मंदिरचा विकास करणं 90 लाख रुपये, जोळंबे येथील माऊली मंदिराला 40 लाख रुपये आणि कोलगाव येथील कलेश्वर मंदिराला 90 लाख। हे 4 कोटीची ऑर्डर माझ्या हातामध्ये आहे। त्याच्यापूर्वी 3 कोटी दिलेले आहेत, असे 7 कोटी रुपये हे विविध मंदिरांना आज दिलेले आहेत आणि ह्याचं माझं समाधान आहे। हे 7 कोटी रुपये मी पर्यटन विभागाकडून मंजूर करून घेऊ शकलो। लवकरच ताजचं भूमिपूजन होईल। त्याला सुद्धा मला तिथल्या लोकांना सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो 18 एकरची त्यांनी मागणी केलेली आहे, 18 एकरची मागणी केलेली आहे, या 18 एकरवर कुठलंही बांधकाम होणार नाही जोपर्यंत त्या गोष्टीचा निकाल लागेल आणि तसं लेखी पत्र त्या नागरिकांना देण्यात येईल। अनेक वेळेला असा गैरसमज होतो की मी मतदारसंघामध्ये का येऊ शकत नाही, तर आपली जी कामं सगळी एवढ्या वर्षाची पेंडिंग आहे, जे लोक तुमच्यासमोर चांगलं असलेल्याचं नाटक करतात, त्यांनी जी कर्म केलेली आहेत त्या कर्मामुळे इथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप हे पाटबंधारे खात्यावर झाले आणि शिरशिंगेसारखा एक असा प्रकल्प ज्याच्यामुळे कलंबिस असेल, वेर्ले असेल, सांगेली असेल, कोलगाव असेल, माडखोल असेल, अशी 8 गावं सिंचनाखाली येणार होती, लोकांची आर्थिक परिस्थिती बदलणार होती। ते आज 15-20 दिवस 15-20 वर्ष ही त्या ठिकाणी होऊ शकली नाही। ही वस्तुस्थिती आहे। आज मला सांगायला आनंद होतो की ह्या भ्रष्टाचारी लोकांच्यामुळे बंद पडलेले माझे प्रकल्प हे मी आज पुन्हा एकदा सुरू करू शकलो। विशेष बाब म्हणून शिरशिंगे धरणाला आज सुप्रमा प्राप्त झालेली आहे। आज त्याचा GR निघालेला आहे आणि ही कृष्णकृत्य करणारी लोक उघड इथं येऊन असे भासवतात की आपण कोणीतरी मोठे सज्जन आहोत। यांना मी जेलमध्ये बघितलेलं आहे, खुनाच्या आरोपाखाली बघितलेलं आहे। माझा सभ्यतेचं मर्यादा असतात म्हणून मी कोणाच्या विरुद्ध बोलत नाही। त्यांनी ह्याच्यापेक्षा अधिक हे करू नये। मी कोणाला इशारा म्हणून सांगत नाही। सगळ्यांबद्दल मला प्रेम आहे। मला जे विरोध करतात त्यांच्याबद्दल सुद्धा मला प्रेम आहे, पण त्यांना नेमकं काय पाहिजे मला सांगितलं पाहिजे तर मी करू शकतो। माझी बांधिलकी कोणाशी आहे? माझी बांधिलकी ही सर्वसामान्य जनतेशी आहे आणि म्हणून मी एवढं भांडून शिरशिंगे प्रकल्प पुन्हा चालू करू शकलो, याचं मला समाधान आहे। चौकूची आपण समिती केली, पण चौकूची समिती झाल्यानंतर आंबोलीची समितीचा ऑर्डर झालेली नव्हती। आज मी कॅबिनेटमध्ये ती ऑर्डर करून घेतली। एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या माणसांसाठी काहीतरी त्या ठिकाणून मंजूर करून आणायला लागतं आणि मी सावंतवाडीला बसून राहिलो, नुसताच लोकांना बसून भेटत राहिलो तर लोकांना मी न्याय देऊ शकणार नाही। मी का आंबोली चौकुळगेण्याचा प्रश्न सोडू शकलो, का मी शिरशिंगेचा प्रश्न सोडू शकलो? आणि जर आज खरं तर गुरुवार आहे, साईबाबांचा दिवस आहे, आज कदाचित मल्टीस्पेशालिटीचा सुद्धा प्रश्न एकदम सुटण्याच्या मार्गावर आलेला आहे। उद्या सुटला, मी ताजरूटचा प्रश्न सोडवला, 25 वर्ष पेंडिंग होतं, तरी पण तिथं जाऊन लोकांना भडकवण्याचं काम ही लोक करत असतात। लोकांनी अशा अपप्रवृत्तीपासून सावधान राहिलं पाहिजे। मला कोणावर टीका करायची नाही। मी समाधानी 8 गावांचा पाण्याचा प्रश्न मी सोडवलेला आहे। वेर्ल्याला नवीन धरण मंजूर केलेलं आहे, फुकेरीला नवीन धरण मंजूर केलेलं आहे, माझगावला नवीन धरण मंजूर केलेलं आहे। कोणी केली ही सगळी समृद्धी? शेवटी असं आहे की मी तळमळून काम करतो, मी इथं नसतो, त्याचा जर कोण गैरफायदा घेत असेल तर ते चुकीचं आहे। सिंधुरत्नाचा निधी कोणी मागितलेला होता? प्रमोद चिठारांचं पत्र आहे माझ्याकडे। त्या गावाला मी गावाला म्हणून दिलं, मग हा तुमचा डाव होता का की गावासाठी म्हणून मागायचं आणि मग माझ्यावर आरोप करायला मिळावे म्हणून त्याचा वापर करायचा? किती रुपयाची रक्कम आहे? फक्त 25 लाख रुपयाची। म्हणजे जणू काय असं भासवायचं की काहीतरी मोठं घडलंय आणि मागणी कोणाची होती? प्रमोद चिठारांची। शेवटी मी तळमळून लोकांसाठी काम करतो। माझा सगळा एवढा मोठा आर्थिक डोलारा, आम्ही अडचणीमध्ये येतो कारण आम्ही धंद्याकडे लक्ष देत नाही, सतत धावत राहतो। तुम्ही काय केलं जनतेसाठी? मी जनतेसाठी दिवस रात्र काम करतो। मी दिवसातले फक्त 4-5 तास झोपतो। एवढं तळमळून काम केलं तर आज मी 66,000 शिक्षकांना न्याय देऊन या ठिकाणी आलो। त्यासाठी गेला 1-1.5 महिना मी लढा दिला। त्यांना पूर्वी मी 1100 कोटी दिले, पुन्हा एकदा 1100 कोटी रुपये मंजूर करून या ठिकाणी आलो।
शेवटी गरीब लोकांसाठी आपण झगडलं पाहिजे, तरच आपण राजकारणात येऊन उपयोग आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, आंबोलीची कमिटी झाली नसती, त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले असते. चौकशी कमिटी झाली, आंबोलीची का नाही झाली? तर हे माझं प्रेम आहे त्या लोकांवर. या राजकीय लोकांची मला देणं घेणं काय नाही. आज मोपा एअरपोर्ट झालाय, इथल्या जमिनीचे दर वाढले आहेत, जमिनी कशा हडप करायच्या त्याच्या पुढे जर कोणाचा विचार नसेल तर तो विचार मला मान्य नाही. माझा जन्म जो झालेला आहे लोकांच्या सेवेसाठी झालेला आहे. शेतकऱ्यांचं संरक्षण करणं माझं काम आहे. काय टीका करता? आज 48 उद्योग हे ऑलरेडी त्या ठिकाणी आढळीला आलेले आहेत. बरोबर 14 तारीखला 20 लोकांची टीम येणार आहे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीची. इथलं परिस्थिती कशी बदलायची हे मला माहिती आहे. तिथली लाईट तर सुरू झाली पाहिजे. इंडस्ट्रीज कशा सुरू होणार आहेत? तुमच्यासारखे टीका करून इंडस्ट्रीज सुरू होणार आहेत? तिलारीचं आज टेंडर निघणार आहे, त्या ठिकाणी अम्युजमेंट पार्कचं. मी करून घेतलं ते अम्युजमेंट पार्कचं टेंडर, म्हणून तिलारीला विकासाची गंगा येणार आहे. आणि हे सगळं मी साईबाबांच्या कृपेने करत असतो. मी तर नसतो म्हणून वाटेल ते करत जाऊ नका. मला एवढंच सांगायचं आहे की ज्याप्रमाणे मी शांत राहतो त्याप्रमाणे तशी परिस्थिती आली की साईबाबांनी हे स्वरूप दाखवलेलं आहे. आणि ते अनेक वेळेला जनतेने बघितलेलं आहे. आणि ते रूप पुन्हा एकदा घ्यायला लागता कामा नये. सामोपचाराने होत असेल, सगळ्यांचं भलं होऊन दे. मला कोणाशी राजकीय संघर्ष करायचा नाही. परंतु कोणी जर मुद्दाम माझी बदनामी करणार असेल तर ते सुद्धा मी कदापिही सहन करणार नाही. याची उत्तरं आमचे लहान लहान कार्यकर्ते देतात. ती उत्तर वाचून बघा. झटलेले आहेत लोकांसाठी, दान धर्म केलेला आहे. आज मी 12 अँब्युलन्सेस, माझ्या एका शब्दाला 12 अँब्युलन्सेस येणार आहे या मतदारसंघात. मला आनंद आहे आणि कुठे अँब्युलन्सेस दिल्या तरी. म्हणून मी देऊ शकत नाही असं कोणाला वाटतं का? म्हणून मला एकच सांगायचं आहे की नाटकं करण्यासाठी आणि जिंकण्यासाठी कोणी काम करेल. इथल्या प्रत्येक शाळा असतील, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट असतील, कधी ना कधी आमच्या वाडवडिलांनी त्याच्यासाठी डोनेशन दिलेले आहे. आज सुद्धा कुठलीही संस्था अडचणीमध्ये आले मी त्यांना डोनेशन देतो. एखादा वाईट प्रसंग घडला आम्ही त्याच्या मदतीला जातो. त्याच्यामध्ये काय स्वार्थ काही नाही आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की मी आलो, आनंदाची बातमी घेऊन आलो की शिंगे धरण चालू होत आहे. 8 गावातले शेतकरी सुखी होणार ही आनंदाची बातमी द्यायला आलो. इथं आल्यानंतर कोणावर टीका करण्यासाठी आलेलं नको. आणि तुम्ही टीकेचा भाग यातून वगळून टाका. मला कोणावरही टीका करायची नाही, कोणालाही वाईट म्हणायचं नाहीये. माझ्या मतदारांनी मला मोठं केलं, आमदार केलं, म्हणून मी मंत्री झालो. मला त्यांचं ऋण फेडायचं आहे, म्हणून मला मुंबईत राहायला लागतं. मुंबईच्या 30 प्रकल्पांचं भूमिपूजन हे होणार आहे. 30 प्रकल्प तयार कोणी केले? मुंबादेवीची सेवा कोणी केली? महालक्ष्मीची सेवा कोणी केली? आपल्या कोकणात ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मानणारी लोक आहेत त्या भागोजी शेठ केरांचं स्मारक मी मुंबईमध्ये करतोय. नाना शंकर शेठांचं स्मारक मी मुंबईला करतोय. 200 कोटीचा कॉरिडॉर हा मुंबादेवीसाठी करतोय. 65 कोटीचा कॉरिडॉर महालक्ष्मीचा करतोय. मुंबईतल्या सर्वच्या सर्व कॉलनीज, पोलीस कॉलनीज मी दुरुस्त केलेल्या आहेत. एवढी मोठी कामं करत असताना मराठी भाषेचं भवन 200 कोटी रुपयाचं बांधतोय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला. मराठीचं धोरण 16 वर्षानंतर महाराष्ट्राला दिलं. म्हणजे काय काय करायचं एका माणसाने. आणि हे करत असताना इथं असं काहीतरी बोलत राहायचं, हे कुठेतरी माणुसकीला धरून नाही. एवढंच मला सांगायचं. हे कोकणाची संस्कृती नाही. थोडं तरी अजूनही सुधारा. मी 100% सर्वांना मदत करायला बांधलेलं आहे, परंतु कुठेतरी स्वतःवर संयम ठेवायला शिका. वाटेल तसं बोलायचं. आणि चांगली लोक याच्यामधून कंटाळणार. उद्या एखादा माझ्यासारखा चांगला तरुण राजकारणामध्ये येणार नाही या सगळ्या गोष्टींना कंटाळून. आणि हे करू नका एवढंच मला या निमित्ताने आवाहन करायचं आहे. आणि जो काय लढा विकासासाठी द्यायचा आहे तो द्यायला मी सक्षम आहे. सगळ्यांना नोकऱ्या द्यायला सक्षम आहे. आणि इथं तर नोकऱ्या देईनच, पण जर्मनीमध्ये सुद्धा 30-30 लाख रुपये वर्षाला पगार असलेल्या नोकऱ्या देईन, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आज माझ्याकडे साईबाबांचं हे मंदिर हे शिर्डीहून मला आलेलं आहे. आणि बघा असंच मंदिर मी सावंतवाडीला बांधणार आहे. त्याची केवळ ही प्रतिकृती आहे. प्रत्यक्षात हे मंदिर तुम्हाला सावंतवाडीला शिर्डीसारखं उभं राहिलेलं दिसेल. आणि एवढी माझ्यावर साईबाबांची कृपा आहे, एवढंच सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.